नमस्कार. आज काय स्पेशलमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मार्केटसारखी किंवा गाड्यावरच्यापेक्षा चविष्ट आणि सुपर क्रिस्पी मंचुरियन कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. हे मंचुरियन लहानांपासून मोठ्यांची पसंत असलेले असतात. यालाच आपण कोबी मंचुरियन म्हणतो किंवा चायनीज भजी असंही म्हणतो. पण हेच भजी जेव्हा आपण गाड्यावर खातो तेव्हा त्याच्यामध्ये अजिनोमोटो आणि रेड कलर यूज केला जातो. तो आपल्या शरीरासाठी घातक असतो. म्हणूनच आपण रेड कलर आणि अजिनोमोटो अवॉइड करून चविष्ट आणि हेल्दी मंचुरियन कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीची खासियत वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. वाव, अमेझिंग ना. चला ही रेसिपी कशी बनवायची ते आपण बघतोय. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोबी फ्रेश असावा, म्हणजेच त्याचे वरचा पत्ता आहे तो हिरव्या कलरचा ग्रीन असावा, तो मऊ नसावा. तो जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवला तर मऊ पडतो, तो आपल्याला चालणार नाही. आपल्याला कोबी फ्रेश हवा, म्हणजे तो खिसायला इझी जातो. आपण ह्या खिसणीने ह्या कोबीचा सर्व खिसून घेणार आहोत. अशा प्रकारे बारीक पातळ हा खिसून घेणार आहोत. बघा, मी सर्व कोबी खिसून घेतलेला आहे. किती पातळ किती बारीक खिसलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं खिसणीने किंवा कट करून घेतला तरीही चालेल. हा खिसामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. पहिलं एक स्वतःचं पाणी असतं आणि हे मीठ घातल्यामुळं ते पाणी लवकर बाहेर निघण्यास मदत होते. म्हणजे हे पाणी जेव्हा आपण त्यातून काढतो तेव्हा भजी क्रिस्पी होण्यास मदत होते. त्यामुळे ही स्टेप मिस करायची नाही. आपण मीठ सर्व खिसाला चोळून घेतलेलं आहे. बघा, आणि ह्याच्यानंतर आपण 2 ते 5 मिनटापर्यंत ह्याला रेस्ट करत ठेवणार आहोत. बघा, ह्याच्या खाली कसं पाणी सुटलं आहे. ह्यातून आपण पाणी काढून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण काय करायचं, लाडवाला जसा गोळा घेतो तसा किस हातामध्ये घ्यायचा आणि लाडू जसा वळतो तसा तो दाबायचा. घट्ट प्रेस करून दाबल्यानंतर त्यातून पाणी रिलीज होतं. बघू शकता तुम्ही कसं रिलीज होतं. इतकं पाणी निघतं त्याच्यातून. आणि हे पाणी काढलं नाही तर भज्यामध्ये पीठ भरपूर बसतं आणि ते टेस्टला चांगले लागत नाही. अशा प्रकारे आपण सर्व खिसातील पाणी काढून घेणार आहोत. पण हे काढलेलं पाणी आपण फेकून द्यायचं नाही. जर आपल्याला इन केस आपण ह्याच्यात कोणताही दुसरं पाणी यूज करणार नाही किंवा एकही थेंब वरून कुठलंही पाणी आपण यूज न करता भजी बनवणार आहोत. इन केस आपल्याला पाणी लागलं तर ह्या पाण्याचा आपण उपयोग करू शकतो. म्हणून हे पाणी असंच ठेवून द्यायचं, ते फेकून द्यायचं नाही. ओके, हे पाणी असंच ठेवलं आहे आणि आता आपण खीस मोकळा करून घेऊया. हा मी एक दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि हाताने सर्व खीस मोकळा करून घेणार आहे. जो आपण दाबला आहे तो पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे. दाबलेला ठेवायचा नाही. पूर्ण मोकळा केल्यानंतर आपण त्याचे भजी बनवणार आहोत. भजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. हे बघा, हे सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इथे आहे किसलेला कोबी, तो 2 कप भरलेला आहे. तुमच्या अंदाजाने तो जेवढा असेल तेवढा घेऊ शकता. एक मीडियम कांदा तो मी उभा खिसून घेतलेला आहे, तो मी त्याच्यामध्ये घालत आहे. ही आहे मिरपूड. ही मिरपूड मी अर्धा चमचा त्याच्यामध्ये घालत आहे. आपण कोबीमध्ये पहिलाच मीठ घातलं होतं, त्यामुळे चवीनुसार थोडंसं मीठ मी ह्याच्यात ॲड करते. जास्त मीठ घालायचं नाही. तसेच आलं, लसूण आणि एक मिरची याचा मी 1 चमचा पेस्ट करून घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये घालणार आहे. तसंच एक अर्धा चमचा गरम मसाला, कोणत्याही कंपनीचा वापरला तरी चालेल. 2 चमचे रेड काश्मीरी लाल मिरची. ह्याच्यामुळेच आपण कलर आणू शकतो. जसंच की आपण कलरला सबस्टिट्यूट म्हणून आपण ही मिरची वापरू शकतो, किंवा कलर नसेल, कलर नाही वापरायचा म्हणून ह्या मिरचीचा वापर करून आपण भज्याला चांगल्या प्रकारे कलर आणू शकतो. म्हणूनच ही लाल मिरचीच वापरायची, दुसरं कुठलंही वापरायचं नाही. काळं तिखट काश्मीरी लाल मिरची असते ते वापरायची. हे आहे तांदूळ पिठी, ते आहे मक्याचं पीठ, त्याला कॉर्नफ्लॉवर म्हणतो. आणि ह्या वाटीमध्ये आहे मैदा. मी तुम्हाला याचं प्रमाण सांगते. 3 मोठे चमचे मैदा आपण त्यात घालणार आहोत.
चमचे भरून घ्यायचे आहेत. हे तीन मोठे चमचे आपण मैदा घालणार आहोत. त्याच्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ असतं ते घालणार आहोत. जर अगदीच कोणाकडे अवेलेबल नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. आणि मी 1 चमचा तांदळाचं पीठ घालत आहे. हे बघा, जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर 3 चमचे मैदा आणि 3 चमचे तांदळाचं पीठ घातलं तरीही चालू शकतं. हे आपण एकजीव करून घेऊया किंवा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वापरायचं नाही. आपण हाताने प्रेस करत घेतलं तर हे त्याच्यामधलं स्वतःचं पाणी रिलीज होऊन इतका छान गोळा तयार होतो. एकही थेंब पाणी न वापरता हा गोळा तयार झाला आहे. जरी तुम्हाला वाटलं की हा ओलसर आहे, याच्यामध्ये भजी बनत नाहीत, तर एखादा चमचा मैदा आणि एखादा चमचा कॉर्नफ्लॉवर तुम्ही ॲड करू शकता. हे बघा, असा गोळा तयार होतो आहे ना, म्हणजे तुमचे भजी बनवू शकतात. हा गोळा तयार होतो आहे. तुम्हाला वाटलं की मला याचे भजी नाही बनवू शकत मी, तर नक्की घाला त्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा मैदा. चला, गाड्यावरती भजी कसे बनवतात, असा हातामध्ये एक गोळा मोठा करतात आणि दुसऱ्या हाताने छोटे छोटे भजी सोडतात. हे भजी जास्त मोठे करायचे नसतात, एवढ्या आकाराचे करायचे, जेणेकरून ते जास्त क्रिस्पी बनतात आणि आतपर्यंत शिजले जातात किंवा भाजले जातात. म्हणून ह्या आकाराचे गोळे करायचे आणि गाड्यावरती असेच बनवले जातात. जर तुम्हाला सोडायला जमत नसतील ॲटोमॅटिक, तर तुम्ही असे छोट्या प्रकारचे गोळे तयार करून ठेवू शकता आणि मग तुम्ही एकत्र तळायला घेऊ शकता. गोळे एकसारखे नसले, प्लेन नसले तरी चालतात. त्या क्रॅकर्समुळे ते जास्त टेस्टी लागतात. ते जर पूर्ण गोल न बनवता क्रॅक असतात, त्याच्यामुळे त्याच्या आतमध्येपर्यंत तेल जातं आणि ते कुरकुरीत होतात. आता आपण भजी बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे. तेल उकळलेलं असावं, चांगलं गरम झालेलं असावं. जर तेल गरम झालं नसेल तर भजी सोडले तर ते एकतर मऊ होतात आणि जास्त तेल पितात. त्यामुळे तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे. त्यासाठी आपण एक सॅम्पल छोटासा तुकडा त्याच्यामध्ये घालून चेक करू शकतो. हे बघा, मी आता एक छोटंसं गोळी त्याच्यामध्ये टाकते. बघा, तेल माझं इतकंसं गरम नाही झालेलं, त्याच्यामुळे गॅस मी अजून थोडा फास्ट करते. गॅस एकदा गरम झाला की त्यानंतर आपण मीडियम फ्लेमवरती हे भजी तळणार आहोत. मीडियम टू हाय फ्लेमवरती, लो फ्लेमवरती तळायचे नाहीत, का तर त्याच्यामध्ये मग ते भजी तेल पितात आणि भजी तेलकट होतात. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरतीच भजी तळायचे आहेत. हे बघा, असा आपण गोळा करून घेऊ शकतो. ह्या गोळ्याला जरी एकसारखा आकार नसला तरी हे क्रिस्पी होण्यास मदत होतं. त्यामुळं आकार ह्याचा असाच हवा जो गाड्यावरती मिळतो. हे बघा, हे मी काढून ठेवते. आता तेल आपलं व्यवस्थित तापलं आहे. मी एक एक करून भजी त्याच्यामध्ये सोडणार आहे. मी गॅस मीडियम हीटवरती ठेवला आहे. जोपर्यंत मी भजी घालते तोपर्यंत हा गॅस मी मीडियम हीटवरती ठेवला आहे. लो नाही, मीडियम टू हाय, हे लक्षात ठेवा. येस, मीडियम टू हायवरती ठेवलं आहे. आता मी सगळे भजी सोडून घेणार आहे. एक एक करत मी असे सगळे भजी सोडून घेणार आहे. हे भजी भाजायला एक 5 ते 6 मिनटाचा वेळ लागतो. जवळजवळ ते हलवत भाजायचे असतात, जेणेकरून ते एकसारखे भाजले जावेत. ह्या भज्यांची जास्त गर्दी करायची नाही, का तर त्याच्यामुळे ते एकसारखे भाजले जाणार नाहीत. पुरेशी जागा असेल इतके भजी आपण टाकून आपण भजी तळून घेणार आहोत. भजी जास्त डार्क रंगावरती काढायचे नाहीत. त्याचा कलर आपल्याला हवा आहे त्यापेक्षा थोडासा कमी असताना भजी काढू शकतो, का तर भजी काढल्यानंतरही तळण्याची प्रोसेस चालू असते. त्यामुळं भज्याचा कलर अजून डार्क येतो. आणि आपल्याला एक सिक्रेट टीप आपण यूज करणार आहोत. त्याच्यासाठी नेहमी लागतात त्याच्यापेक्षा थोडेसे कमी तळून घ्या. अशा प्रकारे सतत हलवत मी हे भजी तळून घेणार आहे. बघा, भजी एकसारखे हलवत तळलेले आहेत. मला हे भजी तळण्यासाठी एक 6 ते 7 मिनटं झालेली आहेत मीडियम गॅसवरती. ओके, तुम्ही आता हे भजी काढू शकता. हे भजी काढून मी एका प्लेटमध्ये ठेवत आहे. बघा किती छान कलर आला आहे ना. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं ना. येस, खरंच खूप मस्त आणि टेस्टी होतात हे भजी. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आज काय स्पेशल या चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला सर्वात अगोदर समजण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अशाच प्रकारे मी सर्व भजी तळून घेतलेले आहेत. तुम्हाला भज्याचा आवाज ऐकायचा आहे? ओके, बघितलं.
जसं भजी आपण म्हणतो खाण्याच्या अगोदर 2 वेळा खाल्ले जातात, एक डोळ्यांनी एक नाकानी. डोळ्यांनी तर तुम्ही बघूच शकता, नाकानी मी सांगते खरंच पूर्ण घरभर याचा वास पसरला आहे. आता आपण दुसरी एक महत्त्वाची सेकंड ट्रिप म्हणजे आता गॅस हाय फ्लेमवरती करायचा आणि हे सगळे भजी पुन्हा फक्त 1 मिनटासाठी फ्राय करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, फक्त हाय फ्लेमवरती 1 मिनटासाठी. त्याने आपल्या भजीला इतका मस्त क्रिस्पीनेसपणा येतो की विचारू नका. चला 1 मिनटासाठी हे फ्राय करून घ्यायचे आणि आता ह्याचा क्रिस्पीनेस बघूया. कसे वाजतायत भजी ना. लक्षात ठेवा किती कुरकुरीत झाले असतील, तुमच्या लक्षात आलेच असेल ना. अशा प्रकारे आपले सर्व भजी तयार झालेले आहेत. कसे दिसत आहेत? मस्त ना. हो, जसे दिसत आहेत ना मस्त, तशी टेस्टही खूप भन्नाट लागते. नक्की करून बघा आणि कसे झालेत हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर आपण ह्या भजीचा क्रिस्पीनेस बघूया. तुम्हाला बघायचा आहे? क्रिस्पीनेस तर चेक केला, आता आतून ओपन करून बघूयात. बघा कसे दिसत आहेत, आतपर्यंत भाजलेत, तसेच जाळीदार मऊ. बघा आमचे चायनीज भजी आवडले तर कमेंट करून नक्की सांगा आणि आज का स्पेशल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. बाय, थँक्यू.